श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो हेरंबा. सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा. वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी. वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी. भावार्थ खाने जया माझी. नमन माझे गुरुवर्या. प्रकाश रूपा तू स्वामिया. पूर्ती द्यावी ग्रंथ वदावया. जेनी श्रुतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया सज्जना. नमन माझी साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक. महादोषांसी दाहक. तो शोनिया वैकुंठ नायक. मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा. दया सागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश गहना. करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले. कितिया परित्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले. पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे. तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे. सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी. भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी. भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना. कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोने गर्भाधाना. आलोकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी. आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी. अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी. भेदून गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी. आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध. माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळ गोविंद. माय बाप मज लागी. उदंडा माझे काळे गोरे. काय निवडावे निवडणारे. उचली या वृक्षांची फळे. मधुर कोठोनी असतील. तराटी लागी मृदुता. कोठोनी आणली कृपावंता. पाषाणासी गुलमलता. कैसिया परी फुटती. आपाद मस्तकावरी अन्यायी. परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी. करणे तुझ उचित. समर्थाची ये घरीचे श्वान. त्यासी सर्व ही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन. हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी. आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी. कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी. आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी. काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता. देत होतासी भगवंता. आम्हा लागी कृपणता. कोठोनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती. अन्य पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती. तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा. आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा. करुणा कैसी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी. तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली आजनी. मज हातींचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ. तेने अंतरी होतसे विवळ. ऐसे असोनी सर्व काळ. अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार. तेने सोडिला नाही वडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर. त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाला हाला. तेने निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा. भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी. वर्णिता शिनली वैखरी. दुष्टपतीत दुराचारी. अधमाहोनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी. कृपण कुवसने वलीन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी. द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर. अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर. व्यर्थ बडिवार जगी वाजे.
काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार कामकल्पनेसी थार दृढ येते केला असे 18 भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती गोविंदा ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शाडंगधरा तुवा अंगीकार केलिया गदाधरा कोण दोष गुण गणील निचलतली रायाशी तिसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वास्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओहळ गंगेसे मिळता गंगाजळ कागविष्टेचे झाले पिंपळ तयांची निंद्य कोण म्हणे तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अवैर समर्थेन केला पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळुआ लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना एके कमळापती तुझे नामी राहो माझी मती हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अति सुगमे ती मी सप्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्वारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नरसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांचनधरा भयक्रुधनाशिका गिरिधरा दृष्टदैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखल्व निरंजन निर्विकार विवेक खाने वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुर मर्दनी उग्रमूर्ती शंख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती शेषसेना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्तकैवारिया गुणधामा पाव आम्हा ए समयी ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखाशी पार नाही हृदयी आरवी भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोत्री श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी वसुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाची ये परी चरणी वाळे घागरिया
वाकीवर त्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, करदळी स्तंभाची ये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी कंकिनी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा, कटिवरते नाभिस्थान, जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युलतेची ये परी. रुधी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावरते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती, उभय भाऊ दंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची ये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली, कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जीवा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी, त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वे पण शिगेसी आले, दोन्ही पाय त्यांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे, व्यंकटा भ्रुकटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक, भाव विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती, मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझी या भक्तीस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अध्यक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया, वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागू करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे भूत, तुझ लागू समर्पू, धूप दीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी, भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिका हृदयात. मग प्रार्थना आरंभिते भौत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जय जयाजी जगद्गुरो, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमलाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी, मजलागी देई ऐसावर,
जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासे दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, धनार्थीयासी व्हावे धन. पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्तांना गुण. व्याधिष्टांची पीडा हरण, तत्काळ की जे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथपठने सरावा भोग. योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठने करुनिया. विद्यार्थ्यांची विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेची दिजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जान निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस. कन्यार्थीयाने 6 मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठने करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसा बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादयाची या भावार्थासी, स्तंभातूनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तांसी, मोही पानावे धेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालसी कृपेची पाखर. हातयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषुनी वैकुंठ नायक. वरदिधला अलौकिक, जेने सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणि कन लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक. पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक. मुनी सुरवर विस्मित, प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी. त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभा असे, देवीदास विनवी श्रोतया चतुरा. प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा.
काही न लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थचित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. एते देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरुणी ठेवुनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री वेंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री वेंकटेश पर्णमस्तु.